कधीतरी अशी घटना होऊन जाते ज्याच्यावर विश्वास ठेवणं हे कदापि आपल्याला शक्य वाटत नाही किंवा आपण ठेवू शकत नाही असे होते. पण ही कथा ऐकल्यानंतर कथा कशी होती मला तुम्ही नक्की सांगा. आयडी आहे तेजस डॉट स्टोरी इंस्टाग्रामवर. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. वृषाली आणि तिचा नवरा हार्दिक लग्नाला 1 वर्ष झाले होते आणि ते आता एका मोठ्या सुट्टीसाठी गावी चालले होते. हो, त्याने सुट्टी ही खूप दिवसाची घेतली होती, कारण की कारणच असे होते. गावची जत्रा. ठरल्याप्रमाणे दोघांची सुट्टी मंजूर झाली आणि आता रात्रीच्या 11च्या दरम्यान ते निघाले. हळूहळू करून ते चहाचा आनंद घेत छोट्या मोठ्या टपरीवरून ते पुढे जाऊ लागले आणि आता मुंबई मागे सुटू लागली होती. रात्रीचे साधारण 2-2:30 वाजले होते. हार्दिक हा तर आश्चर्याने तो रस्ता पाहू लागला होता, कारण की तिकडचा तो रस्ता हा एवढा छान झाला होता की त्याच्या डोळ्यांवर त्याला विश्वास बसत नव्हता. त्याच वेळेला त्याच्या पत्नीने त्याला विचारले की असं का पाहतात. तेव्हा हार्दिकने सांगितले की इथे तर फार कच्चा रस्ता होता आणि असा रस्ता आता होणे शक्यच नाहीये. हार्दिक आणि त्याची पत्नी हे दोघंही फार खुश झाले होते, पण आता त्यांच्या गाडीचा आता चांगलाच वेग ह्यांनी घेतला होता. थोडीफार या दोघांमध्ये आता मस्ती चालली होती. 110-120 अशा गतीवर ती गाडी जात होती. सहजपणे हार्दिकची नजर वृषालीवर गेली आणि त्याची मस्ती करू लागला. पण बघता बघता वृषाली त्याच्याकडे पाहून आता त्याला मारू लागली होती मस्तीमध्ये. दोघांची नजर एकमेकांकडेच होती. पण त्याच क्षणी अचानकपणे गाडीच्या काचेवर काहीतरी पडले. हार्दिकची नजर गेली. हार्दिक जोरात किंचाळला आणि त्याच वेळेला ती गाडी तिथेच त्यांनी थांबवली. वृषाली त्याला ओरडू लागली की तू वेडा आहेस का, या गतीमध्ये गाडी का थांबवली. आणि हार्दिकने त्या काचेवर बोट केले आणि वृषाली जोरात किंचाळली, कारण की पूर्ण काचेवर हे रक्त सांडले होते. आणि हार्दिक घाबरत बोलला, मी उडवलं तर नाही ना कुणाला. वृषाली रडू लागली. त्या क्षणी हार्दिक हा गाडीमधनं उतरला आणि मागे जाऊन पाहू लागला, पण तिथे कोणीच नव्हते. हार्दिकच्या मनात धीर आला. हार्दिक हा तसाच गाडीजवळ गेला आणि गाडीमध्ये जाऊन बसला आणि बोलू लागला, वृषाली अगं कोणीच नाहीये, काहीतरी जनावर वगैरे असेल, उगाच मी घाबरलो. पण वृषाली मात्र आता शांत होती. क्षणभरातच एवढा बदल त्याला अपेक्षित नव्हता. बघता बघता गाडी ही गावाजवळ आली. पहाटेच्या क्षणी वृषाली आणि हार्दिक हे गावी आले होते. दोघंही झोपी गेले आणि दुसरा दिवस उगवला. वृषालीचा स्वभाव फार बोलका होता, हे गावकऱ्यांना आणि तिच्या घरच्यांना माहीत होते. पण सकाळ होताच वृषाली ही मात्र शांतच होती. हार्दिकने तिला खूप समजवले की काहीतरी बोल, पण वृषालीने याला मनाई केली. पण बघता बघता आता यात्रा आली म्हणजे सगळ्यांचे नटणे थटणे झालेच. सगळ्यांनी साडी घातल्या होत्या. पुरुषांनी देखील चांगल्या प्रकारे कपडे घातले होते. रथ हा जवळ आलाच होता. काहींनी आपल्या ताटामध्ये ओवाळण्यासाठी दिवे देखील घेतले होते. पण वृषाली मात्र आता आली नव्हती. हार्दिकला चिंता सतवू लागली. वृषाली नक्की कुठे असेल तो विचार करू लागला. पण त्या क्षणी वृषालीने आपल्या खोलीचा दार उघडला. त्या खोलीचा दार फार आवाज करत होता. सगळे त्या दाराकडे पाहू लागले आणि वृषाली ही जेथे रूप पाहून हार्दिकची आई जोरात किंचाळली. हातातलं तिचं ताट हे खाली पडले, कारण की तिने पाहिले होते की वृषालीने एक सफेद साडी घातली होती. तिने तिचे ते केस मोकळे सोडले होते आणि तिचे ते कुंकू हे पुसले होते.
हे दृश्य पाहून हार्दिक देखील फार चिडला. तिने त्याच वेळेला जाऊन ऋषालीला एक कानशीर वाजवली आणि ऋषाली ही रागाच्या भरात बोलली, ए तुझी हिम्मत कशी झाली रे? जीव घेईल तुझा पुन्हा हात लावलास तर. हा आवाज ऐकताच घरातले सगळे स्तब्ध झाले. लहान मुले हे घराच्या बाहेर जाऊन हे रडू लागले. हा आवाजच एवढा विचित्र होता. हार्दिक देखील त्या क्षणी शांत बसला. पण तिकडच्याच काही महिलांनी ऋषालीला नेले आणि तिचे कपडे बदलून आणले. पण ऋषाली हिच्या हावभावामध्ये खूप बदल आला होता. ती तशीच शांत बसायची. वरती भर उन्हामध्ये आता ती टेरेसवर जाऊन तशीच एकटक आकाशाकडे पाहत बसायची. पण कहर तर तेव्हा झाला जेव्हा सगळे जेवत असताना ऋषाली ही आपल्या गच्चीवर जाऊन तिने तिथून उडी मारण्याचा निर्णय घेतला. पण हार्दिकने आता तिला समजवले, हे बघ हे आता शक्य नाहीये, तू आता असं काही करू नको. पण ऋषाली ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. एके दिवशी सगळे झोपी असताना हार्दिकने तिचे ते दृश्य पाहिले आणि तो जोरात किंचायला. कारण की रात्री 2:30 ते 3 वाजता हार्दिकला जेव्हा जाग आली तेव्हा त्याने पाहिले की ऋषाली आरशात तर बघत होती, पण ऋषालीचा पुढचा चेहरा हा फार विचित्र होता. कारण की आरशामध्ये तो पुढचा चेहरा ऋषालीचा नव्हताच. हा किमान एका 60 वर्षा बाईचा होता. तिचा चेहरा लटकला होता. तिच्या डोळ्यातून आणि होठातून रक्त येत होते आणि ती ऋषालीकडे पाहून हसत होती आणि ऋषाली येथून तिच्याकडे. हार्दिक तसंच त्या क्षणी किंचाळत खोलीच्या बाहेर आला. घरच्यांना जमा केले आणि सांगितले की ऋषाली ही असं करत होती आणि मी पाहिले की ती बाई. घरचे सगळे एकटक शांत झाले. त्यातच ऋषालीला सगळ्यांनी जाऊन समजावण्याचा निर्णय घेतला. पण ऋषाली हिने तर आता कहरच केला होता. ती त्या क्षणी घरच्यांना देखील मारू लागली. घरातल्या काही पुरुष मंडळींनी ऋषालीला पकडले आणि तसेच बांधून ठेवले. पण ऋषाली आता मात्र इथून सुटण्याचा प्रयत्न करत होती. पण तिलाही माहीत होते की शक्य नाहीये. ऋषालीला तसेच खुर्चीला बांधून ठेवले आणि घरच्यांच्या वरिष्ठ व्यक्तींनी सांगितले की उद्याच आपण बाबांना बोलवू. ती रात्र ही ऋषालीच्या ओरडण्या किंचाळ्यामध्येच गेली. दुसरा दिवस आला. गावातले देखील काही व्यक्ती हे त्यांच्या घरासमोर जमले होते. त्या क्षणी मांत्रिकाला बोलवण्यास आले. मांत्रिक येताच विचारू लागला की काय पाहिजे तुला, सांग काय पाहिजे. पण ऋषाली हे कोणताच उत्तर देत नव्हती. म्हणून मांत्रिकाने आपल्याजवळ असलेले गंगाजलचं ते पाणी काढले आणि ऋषालीच्या शरीरावर शिरकले. ऋषाली जोरात किंचाळली आणि बोलू लागली, मला या ऋषालीचा जीव हवाय. पण त्या क्षणी मांत्रिक बोलला, हे शक्य नाही. आणि ऋषालीच्या शरीरामध्ये असलेली ती आत्मा बोलली, नाही, मी हिला सोडणार नाही. आणि मांत्रिक रागारागामध्ये आपल्याजवळ असलेले एक भले मोठे लाकडाचे ती काठी काढली आणि ऋषालीला मारू लागला. त्याच्यावर असलेले ते भले मोठे 2 तांत्रिक हे मोठे मंत्र बोलत होते. तासभर हे चालूच होते आणि ऋषाली त्या क्षणी जमिनीवर कोसळली. मांत्रिक हा रागारागामध्ये आता हार्दिककडे आला आणि विचारू लागला की तुला असे काही जाणवले का जेव्हापासून ऋषाली हे असे वागू लागली. आणि हार्दिक सांगू लागला, हो मला चांगलंच आठवते. जेव्हा आम्ही गाडीतून येत होतो तेव्हा मला ते रक्त दिसले. ऋषालीला मी दाखवले. मी गाडीतून बाहेर पडलो आणि नंतर येताच ऋषालीचा स्वभाव असा झाला होता. आणि मांत्रिक बोलला, मग आता त्या रस्त्यावर जी कोणी बाई आहे तिने हिला झपाटलेली आहे. मांत्रिकाने उपाय सांगितला की रात्री
तू किंवा घरातली कोणतीही स्त्री एक भले मोठे ताट, त्यामध्ये हिरवी साडी, बांगड्या, कुंकू हे सगळं घेऊन त्याच रस्त्याला जायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे नेत असताना तू मागे बघायचं नाही. तिथे ते ठेवून तिच्या विनंती करून तू तसंच निघून जा. हार्दिकला त्याने सगळं काही समजवले आणि हेही सांगितले, जर असं झालं नाही तर वृषाली आज रात्रीच जाणार. हार्दिकने हे सगळं स्वीकारले. तयारी झाली. घरातले काही वरिष्ठ मंडळींनी हार्दिकला त्या रस्त्यापर्यंत सोडले. त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे रात्री 1 वाजता त्याला तिथे जायचे होते आणि हळूहळू करून 1 वाजू लागला होता. घरातले सगळे व्यक्ती हे तिथूनच लांबून पाहत होते, पण हार्दिकला खूप पुढे जायचे होते. हार्दिकने सांगितले की तुम्ही सगळे घरी निघून जा. जर काही वाईट झालं तर माझंच होईल, ते तुमचं काही करू शकणार नाही. खूप समजवले आणि शेवटी घरातले सगळे व्यक्ती हे निघून गेले आणि ठरल्याप्रमाणे हार्दिक हा आता चालू लागला होता. 1 हे वाजत आले होते. भले मोठा अंधार, त्यात तोच चमकता रस्ता हा त्याला दिसू लागला होता आणि त्याला आठवले की ते पिंपळाचे झाड, त्याच ठिकाणी मला हे रक्त दिसले होते आणि गाडी थांबवली होती. तो हळूहळू करून तिथे चालू लागला, पण भला मोठा वारा सुटला होता. असे वाटत होते की त्या ताटामधला तो दिवा विझणार, पण हार्दिक हा देवाचं नाव घेऊ लागला आणि तो दिवा त्याचं तो रक्षण करू लागला. पण आता हार्दिकचे पावलं जड वाटू लागले होते आणि कळत नकळत हार्दिकला आवाज आला, हार्दिक, अरे मागे बघ, मी आली आहे. हार्दिक मागे बघणार, पण तेव्हा त्याला आठवले की हा आवाज तर त्याच्या पत्नीचा होता आणि वृषाली तर आता ती तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिचं मागे इथे येणं शक्यच नाही आहे. त्याला कळले की हे काय आहे. तो तसाच जाऊ लागला, पण त्याच क्षणी झाडावरनं भली मोठी फांदी ही हार्दिकच्या डोक्यावर पडणार, पण देव बलवत्त म्हणून हार्दिक काही इंचांनी वाचला. हार्दिक देवाचे नाव घेण्यात व्यस्त होता. हळूहळू करून तो तिकडे येत होता आणि रागारागामध्ये तिथून विचित्र चित्र आवाज येऊ लागले. सगळे एकच बोलत होते, तू परत जा, नाहीतर मारलाच असेल. हार्दिक तसंच देवांचे नाव घेत होता, पण हळूहळू करून तो शेवटी तो जागेवर पोहोचलाच. खाली बसताच त्याच्यावर भले मोठे दगडांचे वर्षाव झाले, पण हार्दिक त्याने त्याच वेळी ते सगळे ताट तिकडे ठेवले आणि तो तिकडे त्यांनी साडी ठेवली, ते बांगड्या, आणि तिकडे जाऊन तो माफी मागू लागला. जर काही आमचं चुकलं असेल तर माफ कर, पण तू माझ्या पत्नी वृषालीला आणि मला कायमचं सोड, आमचा पाठला करू नकोस. हे बोलताच तो तसंच सरळ चालू लागला. मागून कोणीतरी त्याचे पाय धरले असे वाटत होते, कोणीतरी त्याच्या खांद्यावर बसेल असे वाटत होते. त्याचा खांदा देखील जड झाला होता, पण तो तसाच चालू लागला आणि हळूहळू करून तो तिकडून बाहेर गेला. जसं तो लांब जात होता तसं तसं त्या सगळ्यांचा प्रभाव हा कमी होऊ लागला होता. पण बघता बघता हार्दिक आता फार लांब गेला होता. दुसरा दिवस उगवला. हार्दिकला तेच सगळी चिंता होती की नक्की काय झालंय. पुन्हा येणं शक्य नव्हते, कारण की पुन्हा यायला तोच एकमेव रस्ता होता त्यांच्या गावी जायला. पण त्याच क्षणी डॉक्टरांचा फोन आला की हार्दिक, तुझी पत्नी आता एकदम नीट आहे. हे ऐकताच हार्दिकच्या मनात एक धीर आला. त्याने त्याच क्षणी तो तिकडून गावी गेला आणि त्या मांत्रिकाचे आभार मानले आणि त्या मांत्रिकाने सांगितले की जर तू त्यावेळेला मागे पाहिलं असतंस तर कदाचित आज तुझी पत्नी वाचली नसते. हे असे भयभीत प्रसंग तुमच्यावर झाले तर तुम्ही काय कराल, मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया
पुढील भागांमध्ये.